Hello everybody, welcome you all again. My name is Satyajeet and we are going to start again with our first point in the first chapter of the paper 1. As I have written the code here, तुम्ही शोधा की हा चॅप्टर कुठला आहे आणि सबसेक्शन कुठला आहे, कुठला पॉइंट आहे. And I'm again requesting you, please keep your syllabus copies with you, as this is paper 1, chapter 1, the first A subsection of chapter 1, which is called as modernity and social changes in Europe and emergence of sociology. Now look into the exact syllabus. Modernity and the social changes in Europe and emergence of sociology, right? And in the last section, we have discussed about a simple idea. We overlook on the syllabus of chapter 1. Okay. Now, in this session, this is going to be the part first of A section, right? It is going to be the part first of the A section. And I have divided the A section, A subsection of chapter 1, that is the emergence of sociology. Just the main focus is how sociology emerged. I have divided this part into two topics, two parts, part 1 and part 2. ज्याचा अराउंड 100 to 120 मिनिट्सचा ड्युरेशन आहे, राईट. तर 2 तासाच्या आसपास हा ए सबसेक्शन चालणार आहे पेपर 1 चा, ज्यामध्ये आपण कॉम्प्रिहेन्सिव्हली शिकणार आहोत की व्हॉट इज मीन बाय मॉडर्निटी अँड व्हॉट वर द चेंजेस दोज वर गोइंग ऑन इन युरोप at that time that brought tremendous amount of changes in polity, economy and society, which led to the emergence of sociology as a distinct discipline to study the society. First of all, we'll write what is the syllabus of this A subsection, that is called as modernity and social changes in Europe and emergence of sociology. Modernity and social changes in Europe and emergence of sociology. ह्यामध्ये 3 इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत खरं बघितलं तर. फर्स्ट वर्ड इज द मॉडर्निटी, द सोशल चेंज, एमर्जन्सच्या की का इमर्ज आणि हाऊ इट इमर्ज्ड, अँड एक छोटासा पॉइंट ज्याला आपण म्हणू व्हॉट इज ऍक्च्युअली सोशोलॉजी, जे आपण एक डिस्कस करण्याचा प्रयत्न केला अर्लियर व्हिडिओज मध्ये. पण एकदा सिंपल डिफाइन करू आपण की व्हॉट इज सोशोलॉजी. तर सोशोलॉजी इज अ डिसिप्लिन, एक डिस्टिंक्ट डिसिप्लिन विच ट्राइज टू स्टडी सोशल रिलेशनशिप्स, सोशल ऑर्गनायझेशन्स, सोशल इन्स्टिट्यूशन्स इन कॉम्प्रिहेन्सिव्हली, अ डिसिप्लिन टू स्टडी सोसायटी. Sociology is a discipline that studies society. Okay, the key word here is society. मग आय वुड लाईक टू आस्क यू, सोसायटीचा एक्झिस्टन्स कधीपासून आहे? सोसायटी म्हणजे जर समाज असेल आणि हा समाजाचा एक्झिस्टन्स कधीपासून आहे, जे की ट्रेस करणं फार अवघड आहे. इफ यू कॅन जस्ट है ना ट्राय टू ट्रेस इट, जो की ट्रेस करणं एक ह्युमन इव्होल्युशनचा पार्ट आहे सोसायटी. आणि तो कधी एक्झॅक्टली सुरू झाला और कधी एक्झॅक्टली सोसायटी इस्टॅब्लिश झाली, आपण असं एक क्लिअरली त्याला पिन पॉइंट नाही करू शकणार की इथून पुढे सोसायटी सुरू झाली 10,000 इयर्स 15,000 इयर्स बॅक, असं काही पॉसिबल होणार नाही. मग जर सोसायटीचा आपल्याला इनिशियल पॉइंट ट्रेस होत नाही, आणि दुसरा पॉइंट की असं तुम्हाला वाटतं का की दुसरा क्वेश्चन तुम्हाला विचारतोय की सोसायटीला ह्याच्या आधी स्टडी करण्याचा प्रयत्न झाला नाही? सोसायटीला खूप साऱ्या डिसिप्लिन्सनं स्टडी करण्याचा प्रयत्न केला इन व्हेरी डिस्टिंक्ट मॅनर, इनडायरेक्ट मॅनर. जसं की फॉर एक्झाम्पल पॉलिटिकल सायन्सनं पण सोशोलॉजीला स्टडी करण्याचा प्रयत्न केला, इकॉनॉमिक्सनं स्टडी करण्याचा प्रयत्न केला, हिस्ट्रीनं स्टडी करण्याचा प्रयत्न केला. जसं फॉर एक्झाम्पल प्लाटोचा द रिपब्लिक नावाचं बुक असेल, कौटिल्याचं अर्थशास्त्र असेल, आईन ए अकबरी असेल, है ना. इंडिया काय सगळ्या वेस्टर्न पूर्ण जगभरात आपण सोसायटीवर वेगवेगळे इन्साइट्स दिलेले आहेत. वेगवेगळ्या थिंकर्सनं, वेगवेगळ्या डिसिप्लिन्सनं व्हॉट इज सोसायटी आणि हाऊ इट लुक्स लाईक ह्याच्यावर आयडियाज ऑलरेडी पब्लिश केल्या होत्या, डिसाईड केल्या होत्या, डिकोड केल्या होत्या. त्यांनी ट्राय केलं की सोसायटी काय हे सांगण्याचं. बिकॉज आपण काय बघतोय की सोसायटी इज द कीवर्ड इन द डेफिनेशन ऑफ सोशोलॉजी, आणि सोसायटीचा स्टार्ट पॉइंट काढणं पॉसिबल नाहीये. दुसरा पॉइंट की असं अजिबात नाहीये की सोसायटी वॉज नॉट द एरिया ऑफ इंटरेस्ट
बिफोर द इमर्जन्स ऑफ सोशियोलॉजी, और व्हॉट इज सोसायटी ह्यावर कुठल्याही प्रकारच्या आयडियाज कुणीच ट्राय केलं नव्हतं. इट इज नॉट पॉसिबल. Both in the Indian and the Western societies, we find n number of literatures, n number of ideas, thoughts and thinkers ज्यांनी सोसायटीला स्टडी करण्याचा प्रयत्न ऑलरेडी केला होता. मग असं काय झालं की सोशियोलॉजीला जन्म घ्यावा लागला? तो एक्झॅक्टली पॉइंट आहे आपला इथे शिकण्याचा, की इमर्जन्स ऑफ सोशियोलॉजी काय, असं काय झालं. तर तो काय झालं त्या प्रश्नाचं उत्तर आहे की व्हॉट हॅपन्ड देन, की सोशियोलॉजी ॲज अ सेपरेट डिस्टिंक्ट डिसिप्लिन टू बर्थ इमर्ज्ड ॲज अ सेपरेट डिसिप्लिन. व्हायचा दोन शब्दामध्ये अर्थ आहे, मॉडर्निटी अँड सोशल चेंजेस इन युरोप दॅट लेड टू द इमर्जन्स ऑफ सोशियोलॉजी ॲज अ डिस्टिंक्ट डिसिप्लिन. ह्याला अशा प्रकारे मी डिकोड करतो ह्या सिलेबसला. ह्या सिलेबसचा पॉइंट हे जर अँड वगैरे काढलं तर त्याचा सिम्पल अर्थ होतो ह्या सगळ्या ह्या ए सेक्शनचा की द मॉडर्निटी अँड सोशल चेंजेस इन युरोप that brought huge tremendous amount of changes in polity, economy, society, social structures, जे की अशा प्रकारचे चेंज होते की जे आधी कधी बघितले गेलेले नव्हते, जे आधी कधी ऑब्झर्व केले गेले नव्हते, आणि ते इतके प्रोफाउंड आणि इम्पॉर्टंट आणि मल्टी डायमेन्शनल चेंजेस होते की त्याला बाकीच्या डिसिप्लिन्सनं स्टडी करणं वॉज नॉट पॉसिबल. दी अदर डिसिप्लिन्स लाईक पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स, anthropology and many other disciplines, they were finding themselves at inadequate to study the changes those were going on in the 17th 18th और थोडासा आणखी मागे the changes in the Europe and modernity. हा जो पिरियड आहे हा पिरियड सुरू होतो the period called as रेनेसा पासून. म्हणजे रेनेसा ही जी कन्सेप्ट आहे, रेनेसाचा अर्थ असतो, बाय द वे, the idea of Renaissance, RENAISSANCE. This is Renaissance. रेनेसाचा अर्थ असतो की अ कल्चरल रिव्होल्युशन. रिव्होल्युशन म्हणजे काय, म्हणून तुम्हाला मी पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतो की गो थ्रू दी दोज व्हिडिओज ऑन युट्यूब की जिथे आपण बेसिक डेफिनेशन्सला टच केलेला आहे. रेनेसा म्हणजे काय, रिव्होल्युशन म्हणजे काय, कल्चर म्हणजे काय, रिव्होल्युशनचा व्हॉट यू कॅन से, रेनेसाचा अर्थ आहे की इट इज अ कल्चरल रिव्होल्युशन, राईट, जी इटलीमध्ये सुरू झाली अराउंड 14th century. ह्या पिरियड पासून मी फक्त ते रेफरन्स घेतोय एका पिरियडचा, रेनेसा या पिरियडचा, किंवा टू बी मोर प्रिसाइज 14th century इटली इथून सुरू करू आणि इटलीमधून पूर्ण युरोपमध्ये अशा प्रकारच्या काही चेंजेस किंवा वेव्स ऑफ चेंजेस पोहोचल्या की दोज इम्पॅक्टेड दी ऑल एस्पेक्ट्स ऑफ सोसायटी इन व्हेरी न्यू वे, व्हेरी डिस्टिंक्ट वे, की जे चेंजेस वेर नॉट ऑब्झर्व्ड अर्लियर. आणि त्या चेंजेसला स्टडी करायला सोशियोलॉजी इमर्ज झाली. मग माझा प्रश्न असा आहे की हा जो चेंज आहे, हा चेंजच्या आधी आपल्याला बॅकग्राऊंड बघणं पण आवश्यक आहे की हा चेंज झालाय तो नेमका कुठून झालाय. मग जर चेंज झालाय तर आधी सिच्युएशन्स कशा होत्या, है ना, तर आपल्याला चेंज हा डिस्टिंक्टिव्हली कळेल. म्हणजे आपल्याला थोडंसं आणखी पास्ट मध्ये जाणं आवश्यक आहे की जिथून हा चेंज सुरू झाला किंवा सुरू व्हायच्या आधीच्या कंडिशन्स कशा होत्या. म्हणून आपल्याला एक नवीन और एक बॅकग्राऊंड टॉपिक शिकावं लागेल. तर हा जो टॉपिक आहे, हा टॉपिक सुरू व्हायच्या आधी म्हणजे मॉडर्निटी आणि सोशल चेंजेस ला आपण हात घालण्याच्या आधी आपण आता बॅकग्राऊंड मध्ये चाललोय की ह्या मॉडर्निटी आणि सोशल चेंजच्या आधी काय कंडिशन्स होत्या ते आपण शिकू. ओके, त्याला आपण म्हणू द डार्क एज. युरोपमध्ये एक द पिरियड, एक फेज आहे ना, एक फेज इज कॉल्ड एज वन फेज एज अ डार्क एज इन हिस्ट्री, ज्याला जनरली काही लोक मेडिवल पिरियड पण म्हणतात. मेडिवल पिरियड ऑफ युरोप, राईट. ऍज द वर्ड सजेस्ट, द डार्क एज हा लिटरली सोसायटी मधल्या सगळ्या ऍस्पेक्ट्सला एका डिफरंट डायमेन्शन्सवर घेऊन चाललेला पिरियड होता. व्हॉट डू यू मीन बाय दॅट अँड व्हॉट इज मीन बाय डिफरंट ऍस्पेक्ट ऑफ सोसायटी. सोसायटीमध्ये सोशल स्ट्रक्चर्स म्हणजे सोसायटी इटसेल्फ, इकॉनॉमी, पॉलिटी, कल्चर,
हिस्ट्री, ह्या सगळ्या एरियाजमध्ये एक डाऊनवर्ड ट्रेंड सुरू होता, राईट, किंवा स्टॅग्नेशन आलेलं होतं. एस्पेशली इन टर्म्स ऑफ सोसायटी, द सोसायटी इन द मेडिबल. आणि हा बाय द वे हा जो पिरियड आहे दॅट इज दी डार्क एज ऑफ द मेडिबल, हा जनरली दी 5th to let's say 15th or the 14th century ह्या पिरियडचा एक अराउंड 1000 yearsचा हा जो पिरियड आहे अराउंड, राईट. कुणी जण असं म्हणतात की लेट्स से 5th to 13th or 14th century, पण एक जनरली तुम्हाला एक सोपं लक्षात ठेवायला 5 ते 15 अशा प्रकारचा एक जनरली तो पिरियड आहे, त्याला आपण म्हणतो मेडिबल एज, की ज्याला डार्क एज डिनोट करतात. जर तुम्ही त्या सोसायटीला ऑब्झर्व कराल इन टर्म्स ऑफ लिटरेचर, यू विल ऑब्झर्व की द सोशल स्ट्रक्चर, इकॉनॉमिक स्ट्रक्चर, द पॉलिटिकल स्ट्रक्चर ऑफ द सोसायटी वॉज मेस्ड अप. सोसायटी ही खूप साऱ्या स्ट्रॅटाज मध्ये डिवाइड केली गेलेली होती. सोसायटीमध्ये खूप सारे वर्ग, क्लासेस होते, आणि ते क्लासेस हे डिस्टिंक्टिव्हली डिफाईन्ड होतं इन टर्म्स ऑफ इस्टेट्स अँड ऑल, राईट. ज्याला आपण फ्रेंच रिव्होल्युशनला शिकणार आहोत की 3 इस्टेट्स, अमेरिकन रिव्होल्युशन मध्ये पण तुम्ही शिकता. म्हणजे काय की द मेजर क्लासेस वेअर लाईक द रुलिंग क्लास, है ना, द किंग अँड ऑल, द क्लर्गी, आपण त्या जो रुलिंग क्लास अजून सबऑर्डिनेट, किंवा द प्रिस्ट क्लास, राईट, द क्लर्गी अँड ऑल, आणि नंतर तो 3rd इस्टेट, त्याला आपण म्हणू द मासेस. अशा प्रकारचे एक सेपरेट क्लासिफिकेशन सोसायटीमध्ये होतं. सोशल स्ट्रक्चर वॉज व्हेरी इनइक्वल, है ना. इनइक्वालिटीज तिथे खूप साऱ्या प्रिव्हॅलंट होत्या इन टर्म्स ऑफ देअर प्रिव्हिलेजेस, in terms of the status, in terms of roles. Masses do not, है ना, or you can say masses had not any privilege, social privilege, any right, freedoms, or you can say the liberty. There was no scope of personal development. The complete property in terms of economy was actualized by the either religion, the church, किंवा the state, किंवा तिथं जो आपण जो ruling class, त्याला आपण nobles म्हणतो, है ना, नोबेल्स, क्लर्गी, प्रिस्ट्स अँड दी मासेस. अशा प्रकारचं एक प्रॉपर सेग्रिगेशन होतं. इन इकॉनॉमिक टर्म्स, एकतर सर्वात इम्पॉर्टंट की देर वॉज नो इंडस्ट्रियलायझेशन, राईट. तिथे मास प्रोडक्शन नव्हतं. होम बेस्ड प्रोडक्शन, ज्या की आवश्यक वस्तू आहेत, नीड, है ना, इतकं सॅटिस्फाय करणारा सबसिस्टन्स इकॉनॉमी होती. त्या पण ह्या होम बाउंड फॅक्टरीज मध्ये, स्मॉल फॅक्टरीज और फॅक्टरीज इन सेन्स ऑफ की जिथे होम बाउंड प्रोडक्शन होतं, फॅमिली वर्कर्स यूज टू वर्क इन दॅट. At the same time, the division of labor म्हणजे काय की कुठलं काम कोणी करावं, it was not based on the skills, it was based on the class or the status which the person belonged. At the same time, in terms of political area, in terms of polity, the ruling class and the church म्हणजे religion used to dominate the political powers, the decision making powers of the society. आणि जो मास आहे, जे पीपल आहेत, मासेस, दे कन्स्टिट्यूटेड ह्यूज चंक ऑफ सोसायटी. त्यांची पॉप्युलेशन वॉज अराउंड लाईक 90% ऑफ द सोसायटी, बट दे वेर डिस्क्रिमिनेटेड अगेन्स्ट, दे वेर डॉमिनेटेड बाय द हँडफुल फ्यू. ऍट द सेम टाइम जर आपण नीट बघायला गेलं तर हा डार्क एज हा इज अ पिरियड की जिथे आपल्याला तो मेडिवल युरोपचा सोसायटी, इकॉनॉमी आणि पॉलिटी ही एकदम ऑर्थोडॉक्स ओल्ड एज, है ना, आणि त्याला म्हणू की डिस्क्रिमिनेटेड फॅशनवर ऑर्गनाइज झालेली होती. इकॉनॉमी सुद्धा, पॉलिटी सुद्धा आणि सोसायटी सुद्धा. पॉलिटीमध्ये येतं काय काय, पॉलिटीमध्ये रुलिंग क्लास कोण आहे, रूल कोण करतंय, पीपलला और दी मासेसला कुठल्या कुठल्या प्रकारचे राईट्स अँड फ्रीडम्स अवेलेबल आहेत. आर दे एबल टू चूज देअर रूलर्स? इफ नॉट एट ऑल, की त्याला आपण म्हणू की आर दे हॅव्हिंग और डू दे हॅव एनी राईट ऑफ डिसेंट, डिबेट, डिसकंटेंट, है ना, किंवा काही आवडलं नाही तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा त्यांच्याकडे अधिकार आहे का? दिस रिगार्ड्स टू दी पॉलिटिकल स्ट्रक्चर्स. दुसरा पॉइंट, जो कोणी रुलिंग क्लास आहे, ऑन व्हॉट बेसिस द रुलिंग क्लास इज चूजन. जनरली तुम्ही जर डार्क एजेस मध्ये बघाल तर रुलिंग क्लास जे होता तिथे सर्वात इम्पॉर्टंट होतं दी प्रॅक्टिस ऑफ मोनार्की वॉज प्रिव्हॅलंट. व्हॉट इज मीन बाय मोनार्की, है ना, एक सर्व सत्ता एक सेंट्रल ऑथॉरिटीच्या हातात राजा, आणि ती मोनार्की वॉज नॉट डेमोक्रेटिक, दॅट वॉज हेरिडेटरी.
म्हणजे काय की राजाचा मुलगा राजा होईल आणि त्याचा मुलगा पुन्हा राजा होईल. दॅट वॉज हेरिडिटरी. ऍट द सेम टाइम आणखी कन्सेप्शन अवेलेबल होती की जो किंग आहे इट हॅज डिव्हाइन ड्युटी. त्याला देवानं गॉडनी पाठवलंय टू रूल ऑन दी मासेस है ना, आणि ही त्याची डिव्हाइन ड्युटी आहे, त्याला डिव्हाइन नेचर आहे. आणि दुसरा पॉइंट त्यापेक्षा जास्त म्हणजे बऱ्याचशा स्टेट्स मध्ये अशी कन्सेप्शन अवेलेबल होती द किंग जो आहे, द किंग जो रूलर आहे तो खरं तर एक देवाचा अवतार आहे. इन्कार्सिनेशन ऑफ द गॉड इट सेल्फ, की जो विच हॅज बीन टास्क टू रूल द मासेस. म्हणजे की देवानं स्वतः द गॉड हॅज हिमसेल्फ सेंड द रूलर किंग इन अ डिव्हाइन नेचर विच हॅज द डिव्हाइन पॉवर्स, डिव्हाइन ड्युटीज टू रूल ओव्हर द मासेस. अशा प्रकारची कन्सेप्ट, त्याला म्हणू द डिव्हिनिटी है ना, डिव्हाइन रूल, द डिव्हाइन रूल, ही कन्सेप्ट त्यावेळेस प्रिव्हॅलंट होती. फर्स्ट ऑफ ऑल मोनार्की होती, हेरिडिटरी होतं, डिव्हाइन रूल होता. म्हणजे पॉलिटिकल पॉवर ही डेमोक्रॅटिक नव्हती, और डेमोक्रेसी नावाची कन्सेप्ट अवेलेबलच नव्हती. असेल तरी ती फक्त तुम्हाला टेक्स्ट मध्ये सापडेल, प्लेटो अँड ऑल. ही प्रॅक्टिकली पॉसिबल नव्हतं और प्रॅक्टिकली ती अवेलेबल नव्हती कन्सेप्ट. इट वॉज मोनार्की, इट वॉज हेरिडिटरी इन टर्म्स ऑफ डिव्हाइन रूल. इन टर्म्स ऑफ इकॉनॉमी, द इकॉनॉमिक रिसोर्सेस है ना, जी प्रॉपर्टी होती दॅट वॉज ऍक्च्युअली ऑर्गनाइज इन फ्युडल टर्म्स. सरंजामशाही है ना, की लँड यूज टू डॉमिनेट द प्रॉपर्टी स्ट्रक्चर. त्या लँडला ओन करणारे काही फ्यू क्लासेस होते फ्युडलिझम, आणि तिथे बाकीचे लोक काम करायचे ऍज सर्व. फ्युडलिझम यूज टू डॉमिनेट दॅट. आणि प्रॉपर्टी हे कॉन्सन्ट्रेशन होतं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ द वेल्थ, कॉन्सन्ट्रेशन ऑफ द प्रॉपर्टी और द वेल्थ. ऍट द सेम टाइम काही नवीन मीन्स ऑफ प्रोडक्शन नव्हते, नवीन इंडस्ट्री नव्हत्या, इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन ऑफ रिसोर्सेस नव्हतं, काही ना रिसोर्सेस डिस्ट्रीब्युशन इक्विटेबल नव्हतं, इनइक्वालिटीज होत्या. सोसायटीमध्ये पण तोच सेम किस्सा, की सोसायटी वॉज अरेंज्ड ऑन व्हेरी हायरार्किकल बेसिस, अनइक्वल बेसिस, क्लास बेसिस, सेग्रिगेशन अँड ऑल एव्हरीथिंग. दिस ऑल द क्लासेस, जसं की त्याला आपण म्हणतो ना नोबिलिटी, मासेस, क्लर्गी, प्रिस्ट, हे सगळे क्लासेस वेअर अवेलेबल आणि दे यूज टू हॅव द डिव्हिजन ऑफ लेबर ऑन द बेसिस ऑफ द सोसायटी. त्याला डिस्क्रिमिनेशन आपण म्हणतो. सोसायटी, इकॉनॉमी आणि पॉलिटी ह्या डार्क एजेस मध्ये, हा जो डार्क एज आहे इन टर्म्स ऑफ युरोप, इथे यू कॅन से की हा डार्क एज जो मेडिवल फेज ऑफ द युरोप आहे, हा सोशल, इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल स्ट्रक्चर वॉज मेस्ड अप इन दॅट केस. इन ऍडिशन टू दॅट द कल्चर, the fourth point I would like to introduce beyond the 3 points, that is polity, economy and society. Addition to that, let's talk about culture. All the cultural developments in the period of dark ages or the medieval ages. तर कल्चर मध्ये येतं काय काय. फर्स्ट ऑफ ऑल कल्चर म्हणजे काय येतं है ना, द वे ऑफ लाईफ. त्यामध्ये तुमचं सगळं काय आलं, आर्ट, आर्किटेक्चर, कल्चर, तुमचं फूड हॅबिट्स, क्लोथिंग हॅबिट्स, लिटरेचर, म्युझिक, राईट. त्यानंतर तुमचे इकॉनॉमिक स्ट्रक्चर, पॉलिटिकल, सगळं कल्चरचा पार्ट येतं. तर कल्चरल पार्ट मध्ये जर डिस्टिंक्टिव्हली तुम्ही बघाल तर देअर वॉज अ डॉमिनंट स्टॅग्नेशन इन दॅट पिरियड. कुठल्याही प्रकारच्या एक तर स्टॅग्नेशन किंवा डिटोरिओरेशन, स्टॅग्नेशन किंवा डिटोरिओरेशन होतं त्यावेळेस, राईट. म्हणजे काय, आर्ट आर्किटेक्चर मध्ये डेव्हलपमेंट्स नाहीत, लिटरेचर खूप चांगल्या प्रकारचे काही क्लासी लिटरेचर आणि खूप जास्त नंबर्स मध्ये लिहिलं गेलं असं नाहीये. म्युझिक मध्ये काही डेव्हलपमेंट झाली, नॉट ऑब्झर्वेबल, राईट. फूड कल्चर, कल्चरल एक्सचेंज किंवा आयडियाजचा एक्सचेंज है ना, ह्याच्यामध्ये काही फ्रुटफुल अचिव्हमेंट्स आहेत. असं कुठल्याही प्रकारचा एरिया नाहीये कल्चर मधला की जिथे सिग्निफिकंट अचिव्हमेंट्स, आणि ते पण खूप लार्ज नंबर्स मध्ये अचिव्हमेंट्स आहेत, अशा कुठल्याही प्रकारचं ऑब्झर्वेशन आपल्याला त्या डार्क एज मध्ये दिसत नाही. दॅट मीन्स ऑन द कल्चरल पार्ट इव्हन, likewise in the economic, political and social structural part, आपल्याला ह्या कल्चरल पार्ट मध्ये सुद्धा डिटोरिओरेशन किंवा स्टॅग्नेशन ऑब्झर्व होतं. अँड नाव
द एज केम, की जेव्हा हे सगळं काही चेंज व्हायला लागलं है ना. त्या डार्क एज नंतर वी ऑब्झर्व अ फेज कॉल्ड ॲज द फेज ऑर द पिरियड ऑफ रेनेसा. द पिरियड ऑफ रेनेसा, दॅट पिरियड जो डिफाईन करतात ॲज अ कल्चरल रिव्होल्यूशन. रेनेसा इज नथिंग बट अ कल्चरल रिव्होल्यूशन दॅट स्टार्टेड. कल्चरल रिव्होल्यूशन ही पूर्ण युरोपमध्ये ऑब्झर्व झाली, पण दॅट स्टार्टेड ड्युरिंग द 14th century इन इटली. आणि तिथून त्या इटली पासून ती सगळ्या एरियाज मध्ये युरोपच्या ही स्प्रेड झाली. त्याला म्हणतो आपण द रेनेसा. आता ह्या रेनेसाला कल्चरल रिव्होल्यूशन का म्हणतात, और व्हॉट इज मीन बाय कल्चरल रिव्होल्यूशन. तर वी विल ऑब्झर्व significant developments, significant new ideas, significant new thinking in each and every aspect of society, right? त्या न्यू थिंकिंग मध्ये काय आलं की नाव द पीपल स्टार्टेड क्वेश्चनिंग. नाव द पीपल स्टार्टेड reorienting their thought process on the ideas of modernity. Now the people started to show humanity in their approach towards the other social elements and the society itself. तर रेनेसा हा असा एक फेज होता की ज्या फेज मध्ये वी ऑब्झर्व की जो कल्चरल ऍस्पेक्ट ऑफ सोसायटी आहे, कल्चर, त्यामध्ये खूप साऱ्या इनोव्हेटिव्ह चेंजेस व्हायला सुरुवात झाली. हा जो चेंज आहे आपल्याला सगळ्या आर्टमध्ये, आर्ट, आर्किटेक्चर, म्युझिक, लिटरेचर, फूड हॅबिट्स, आयडियाज, ह्या सगळ्या एरियाजमध्ये आपल्याला चेंज झालेला दिसायला लागला. That change was different or the ideas were different from those of the dark ages. जे आपण डार्क एज मध्ये बघितलं त्यापेक्षा काहीतरी वेगळं इथे व्हायला सुरुवात झाली. जसं की फॉर एक्झाम्पल इन डार्क एजेस पीपल यूज टू ऍक्सेप्ट whatever the social structure is, whatever the economic structure is, whatever the political structure is, people used to accept that structure. Now the first of all people started to question. People started to question the prevalent ideas in that society, right? Ki jar king is a divine or king is supposed to have a divine rule, why? People started questioning each and every aspect of society. They started questioning. Renaissance is thus a cultural revolution that was started in the 14th century in Italy, that spread out throughout the Europe in terms of the values like rationality. In terms of the values like rationality म्हणजे काय असतं? Rationality म्हणजे क्वेश्चनिंग है ना, की तुम्हाला जेव्हा कुठल्याही कन्सेप्टला चा वाय जर तुम्हाला त्याच्यावर एंट्री करायची विदाउट पॅसिव्हली ऍक्सेप्टिंग दॅट, यू ऍक्टिव्हली एंगेज इन टू दॅट टॉपिक की वाय दॅट इज लाईक दॅट, त्याला आपण म्हणतो रॅशनॅलिटी. ग्रेट. रॅशनॅलिटी आली, ह्युमॅनिटी आली आणि मॉडर्निटी पण आली. तर दॅट पिरियड इज कॉल्ड ॲज रेनेसा. आय वुड लाईक टू इंट्रोड्यूस यू विथ सम ऑफ दी बेसिक आयडियाज की आपण नेमका ह्या रेनेसा ह्या फेजमध्ये काय करतो और कशा प्रकारचे चेंजेस ऑब्झर्व करतो. फर्स्ट ऑफ ऑल, दी रेनेसा वॉज नथिंग बट द चेंज Renaissance was nothing but the change in the way of thinking. त्याला आपण इथेच लिहू. It is a cultural revolution, of course, yes. It was a change in the way of thinking. Change in the way of thinking. People used to think, right? Thinking, ह्यामध्ये सगळं काय आलं? सगळं काय आलं? चेंज. तो चेंज कसा आहे आणि काय? लेट सी व्हॉट चेंजेस दिस रिव्होल्यूशन और द रेनेसा पिरियड ब्रॉड. फर्स्ट ऑफ ऑल, रेनेसा was based on the very important idea called as rationality. Then
the Renaissance period was secondly dependent on the second value called as humanity. At the same time, it was based on modernity. Okay, this is Renaissance. Renaissance is nothing but the change in the way of thinking. The change in way of thinking. The delta represents, the triangle represents the change. Change in the way of thinking in the various segments of society. So what is meant by rationality, humanity and modernity? First of all, rationality म्हणजे the eagerness है ना, तो जो urge है to find why of any topic, to apply your mind to that topic actively, to question the idea, to question the dominant ideas, to question the existing ideas. त्याला आपण म्हणू rationality. ह्यांना आलं काय, the idea of questioning. है ना. At the same time, questioning म्हणजेच आपण त्याला म्हणू the rationality. म्हणजे फॉर एक्झाम्पल की रिलिजन जर म्हणत असेल की स्त्रियांनी घरात थांबावं, पुरुषांनी बाहेर काम करायचं, तर रॅशनॅलिटी काय म्हणेल, वाय. जस्ट एक्सप्लेन मी वाय. मग आपल्याला कळतं की रॅशनॅलिटी सांगते की नो, इट इज नॉट लाईक दॅट. हा सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर आहे. खरं तर ह्याच्या मागे कुठलाही सायंटिफिक बेसिस नाही. म्हणजे काय, रॅशनॅलिटी ही सायन्स बेस्ड असते. रॅशनॅलिटी ही क्वेश्चनिंग वर बेस्ड असते. रॅशनॅलिटी और दी यू कॅन से जो रॅशनॅलिटीचा एरिया हा सायन्स बेस्ड असतो. सायन्स सायंटिफिक फॅक्ट्स है ना, फॅक्ट बेस्ड. ऍझम्पशन्स, प्रिझम्पशन्स वगैरे नाही, फॅक्ट बेस्ड असतो. ह्युमॅनिटी म्हणजे ह्युमॅनिटीच्या व्हॅल्यूज ज्या आहेत है ना, दे आर व्हेरी सिग्निफिकंट इन दॅट फेज. की ज्यावेळेस आपण ह्युमॅनिटीच्या व्हॅल्यूजला रिस्पेक्ट करायला सुरुवात केली इन टर्म्स ऑफ दी ह्युमन राईट्स है ना, काही इमोशनल राईट्स, इमोशनल ऍस्पेक्ट्स, त्यामध्ये आपण हा सॉफ्ट टच आणला इन आवर आयडियाज, दॅट इज कॉल्ड ॲज द आयडिया ऑफ ह्युमॅनिटी. अँड लाईकवाईज जी मॉडर्निटी आहे, दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट जो आपल्याला आता डिस्कस करायचा आहे. तर रेनेसाचा हा थर्ड ऍस्पेक्ट आहे. द थर्ड आयडिया इज कॉल्ड ॲज मॉडर्निटी. तर व्हॉट डू मीन बाय मॉडर्निटी? ऍक्च्युली मॉडर्निटी हा एक पिरियड आहे ऑफ कल्चरल अँड इंटलेक्च्युअल चेंजेस. मॉडर्निटी हा इज ऍक्च्युली वन पिरियड. Modernity is a period of the cultural and intellectual change or upheaval पण म्हणतात त्याला. आपण आपला कल्चरल आयडियाज है ना आणि इंटलेक्च्युअल आयडियाजला डेव्हलप किंवा चेंज करायला सुरुवात केली. दॅट इज कॉल्ड ॲज द पिरियड ऑफ कल्चरल अँड इंटलेक्च्युअल चेंज इज कॉल्ड ॲज मॉडर्निटी. मग असे कुठले चेंजेस किंवा कुठल्या आयडियाज आपण इथे इनोव्हेट करायला सुरुवात केली? बाय द वे आपण काय बघतोय की डार्क एज मध्ये काय सिच्युएशन्स किंवा काय फीचर होते मेडिवल फेज मध्ये युरोपच्या, आणि हाऊ दोज स्टार्टेड चेंजिंग. आणि तो चेंज हा अजूनही सुरू आहे. मागच्या अराउंड 500-600 वर्ष आपण हिस्ट्री बघतोय की हाऊ धिस चेंज इज गोइंग ऑन, जो आजही सुरू आहे. आणि जर हा आज सुरू आहे तर तो चेंज हा ऍक्च्युली स्टार्टेड फ्रॉम वेअर. आपण त्या टॉपिकवर द व्हेरी फर्स्ट स्टेप ऑफ द चेंज जिथून तो सुरू झाला, जी मॉडर्निटी, मॉडर्नायझेशन, अर्बनायझेशन, जो आज आपण मॉडर्न वर्ल्ड बघतोय, तर मॉडर्न वर्ल्ड हा नेमकं कुठून सुरू झालं, त्या इम्पॉर्टंट फेज ऑफ पिरियड ऑफ फेज आहे, फेज टाइमचा जो फेज आहे त्या पॉइंटला आपण उभे, त्या पॉइंटला म्हणतात द पिरियड ऑफ रेनेसा. जो रेनेसा वॉज बेस्ड ऑन द 3 इम्पॉर्टंट पिलर्स. त्या पिलर्सचे नाव आहेत रॅशनॅलिटी, ह्युमॅनिटी अँड मॉडर्निटी. त्यातल्या रॅशनॅलिटीचा अर्थ असतो क्वेश्चन करणं, सायन्स बेस्ड. ह्युमॅनिटीचा अर्थ असतो ह्युमन ऍस्पेक्ट्स, इमोशनल ऍस्पेक्ट्स है ना, सायकोलॉजिकल ऍस्पेक्ट्स ह्यांना ट्रीट करणं. ऍट द सेम टाइम मॉडर्निटीचा आयडिया असतो किंवा मॉडर्निटीची जी कन्सेप्ट आहे, इट इज अबाउट द चेंज इन द थिंकिंग, चेंज इन द आयडियाज, चेंज इन द युअर पर्स्पेक्टिव्ह इन टर्म्स ऑफ फर्स्ट ऑफ ऑल लिबर्टी. विल मेक वन लिस्ट ऑफ दोज फीचर्स ऑफ मॉडर्निटी, की मॉडर्निटी मध्ये येतं काय काय. टू स्टार्ट विथ मॉडर्निटी इज
कॉन्ट्रास्ट टू द ट्रेडिशन्स. इफ यू कॅन ऑब्झर्व, मॉडर्निटी म्हणजे ट्रेडिशन्सचा कॉन्ट्रास्ट, ट्रेडिशन्सच्या अगेन्स्ट म्हणण्यापेक्षा क्वेश्चनिंग द ट्रेडिशन्स, की जे ट्रेडिशनली सांगितलं गेलंय ते फॉलो न करणं किंवा ऍज इट इज फॉलो न करणं और विदाउट क्वेश्चन्स फॉलो न करणं, दिस इज कॉल्ड ॲज मॉडर्निटी. म्हणजे काय, मॉडर्निटी इज दॅट फेज ऑफ टाइम वेअर वी स्टार्टेड क्वेश्चनिंग आवर ओन ट्रेडिशन्स. जर हे असंच आहे तर ते असं का बरं आहे, आणि खरंच असं आहे का, वी स्टार्टेड लाईक दॅट, है ना, वी स्टार्टेड टू क्वेश्चन आवर ओन ट्रेडिशन्स, दॅट इज कॉल्ड ॲज मॉडर्निटी. बाय द वे, जर तुम्ही मॉडर्निटीचा टॉपिक बघितला, त्याचा अर्थ बघितला, किंवा तुम्ही त्याचा सिम्पल एक कॉमन सेन्सिकल अंडरस्टँडिंग करण्याचा प्रयत्न केला, तर विच इज नॉट ट्रॅडिशनल, व्हॉट इज नॉट ट्रॅडिशनल, दॅट इज मॉडर्निटी. ग्रेट. मॉडर्निटी इज व्हॉट इज नॉट ट्रॅडिशनल. म्हणजे काय, मॉडर्निटी हा असा फेज आहे वेअर वी स्टार्टेड क्वेश्चनिंग द ट्रेडिशन्स, right? At the same time, we infused the idea of rationality in our thoughts. Nantar, we infused individualism in our thoughts. म्हणजे काय, we started giving importance to our individual interest, individualism, है ना, दॅन सोसायटी और गॉड. जे की गॉडने सांगितलं ह्याचं सगळं काही, त्याला आपण वी स्टार्टेड क्वेश्चनिंग, त्याच्या अगेन्स्ट, त्याच्या वेगळ्या आयडियाज, राईट, दॅट इज कॉल्ड ॲज इंडिव्हिज्युअलिझम, रॅशनॅलिटी, क्वेश्चनिंग द ट्रॅडिशन्स. ॲट द सेम टाइम वी स्टार्टेड बिलिव्हिंग इन सायन्स. बिलीफ इन सायन्स, this is called as modernity. At the same time, addition to science, we started believing in liberty, freedoms, है ना, ideational freedoms, ideaचे freedoms. At the same time, we started with a new political systems, believing in new political systems. त्याला आपण म्हणू, लेट्स से फॉर एक्झाम्पल डेमोक्रेसी, जो पुढे येईल आपल्याला टॉपिक, डेमोक्रेसी. वी स्टार्टेड मुव्हिंग फ्रॉम फ्युडलिझम टू कॅपिटलिस्ट मोड ऑफ प्रोडक्शन. कॅपिटलिझम कडे चाललो आपण, है ना. ऍट द सेम टाइम, दिस इज ऑल्सो फेज और द चेंज इन द रिलिजियस आयडियाज. त्याला आपण एका नवीन कन्सेप्टने इंट्रोड्यूस करू. If you can recall the concept of secularization. म्हणजे सेक्युलरायझेशन म्हणजे काय, की रिलिजनचा तुमच्या लाईफच्या ऍस्पेक्टवरचा इम्पॉर्टन्स किंवा इम्पॅक्ट कमी होत जाणं. अर्लियर इन डार्क एजेस आपला तो एक इम्पॉर्टंट पॉइंट मे बी तो मिस झालाय, है ना, त्याला आपण कल्चरमध्ये, और आपण त्याला एकदा त्या पॉइंटला पुन्हा एकदा रिव्हिजिट करू, द डार्क एज. या ह्या डार्क एज मध्ये आपण बघितलं की चार कुठल्या कुठल्या आस्पेक्ट्सवर दॅट सोसायटी वॉज मेस्ड अप. त्यातला आपण आस्पेक्ट घेतलं सोसायटी, इकॉनॉमी, पॉलिटी, आणि चौथा घेतला द कल्चर. बट ह्यांच्या सर्वात इम्पॉर्टंट रिझन काय होतं, ह्याच्यात गडबड काय होती, की ऑल दीज स्ट्रक्चर्स म्हणजे पॉलिटिकल स्ट्रक्चर, इकॉनॉमिक स्ट्रक्चर, सोशल स्ट्रक्चर्स अँड कल्चरल स्ट्रक्चर्स, ऑल दीज स्ट्रक्चर्स वेर डॉमिनेटेड बाय द रिलिजन, majorly religion. Religious ideas used to dominate these structures, including P, E, S, and C. All these four cultures, all these four structures were dominated by the religious ideas. जे religion सांगेल, those ideas were to again guide all these aspects. म्हणजे काय, ह्युमन लाईफच्या, है ना, कोरला रिलिजन होता. If it is society, if it is human life, at its core was dominant religion. जसं की चर्च त्याला आपण म्हणतो. रिलिजन यूज टू डॉमिनेट ऑल द एस्पेक्ट्स ऑफ द सोसायटी. कळतंय. आणि रिलिजन मध्ये जर काही सुपरस्टिशन्स असतील, रिलिजन मध्ये काही ऑर्थोडॉक्स आयडियाज असतील, रिलिजन मध्ये काही बॅकवर्ड लुकिंग आयडियाज असतील, रिलिजन मध्ये काही इररॅशनॅलिटीज असतील, रिलिजन मध्ये काही अनसायंटिफिक बिहेवियर्स असतील, रिलिजन मध्ये काहीतरी प्रिजुडायसेस असतील,
तर ऑफकोर्स दे आर गोइंग टू गेट रिफ्लेक्टेड इन दी ऑल दी स्ट्रक्चर्स ऑफ सोसायटी. रिलिजन कसं आहे ह्याच्यावर डिपेंडंट आहे की ती सोशल स्ट्रक्चर कसं आहे. जर रिलिजन इज डॉमिनंट इन दॅट स्ट्रक्चर, ऑफकोर्स येस, राईट. मग when we started with modernity, in that phase we started the process of secularization. What is meant by secularization? We started to decrease the importance of religion in our lives. जर तुम्हाला कुणाशी मॅरेज करायचंय, कशा प्रकारे करायचंय, सकाळी उठल्यानंतर काय करायचंय, रात्री झोपताना काय करायचंय, जेवायच्या वेळेस काय खायचंय, जेवताना काय खायचंय, जेवताना काय प्रोसेस आहे, हे ना, ह्या सगळ्या घटना लाईफ मधल्या तुमच्या सगळ्या ऍस्पेक्टवर जर रिलिजन यूज टू डॉमिनेट, देन रिलिजन जेव्हा त्याचं महत्व किंवा आपण रिलिजनचं हळूहळू महत्व कमी करतो, म्हणजे रिलिजनला आपण काही पर्टिक्युलर लिमिट पर्यंतच ठेवतो, राईट. फक्त ह्या एरियामध्ये रिलिजन डॉमिनेट करेल ह्याच फक्त आयडियाज आपण पॉप्युलेट करतो, आपण म्हणू की प्रॉपॅगेट करतो. म्हणजे काय की आता इथून पुढे रिलिजन आपल्या प्रत्येक गोष्टीवर डॉमिनेट नाही करणार. मी कुठलं काम करावं, ते किती वेळ करावं, कुणाशी करावं, है ना, और मित्र कोणते असावे, गुरु कोण असावा, शिष्य कोण असावा, मुलगा असावा की मुलगी असावी, लग्न करावं का नाही करावं, है ना, नंतर फॅमिली कशी असावी, ती कशी सांभाळावी, ह्या प्रत्येक एरियामध्ये रिलिजन यूज टू डॉमिनेट. आणि त्यामुळे त्या सोसायटीमध्ये रिलिजियस आयडियाज वेअर टू डॉमिनेट. बिकॉज तुम्ही जर नीट बघाल तर आयडिया इज दॅट कन्सेप्ट. आयडिया आणि सोसायटीचं खूप जवळचं रिलेशन आहे. त्यावेळी सोसायटीमध्ये ज्या प्रकारच्या आयडियाज असतील त्या प्रकारची ती सोसायटी असते. जर त्या सोसायटीमध्ये आयडियाज आर ऑर्थोडॉक्स, बॅकवर्ड लुकिंग, अनसायंटिफिक, इररॅशनल, द सोसायटी इज गोइंग टू बी इन दॅट वे. द रिलिजन ॲट दॅट टाइम, द चर्च, द ख्रिश्चॅनिटी इन युरोप वॉज व्हेरी ऑर्थोडॉक्स, है ना, डिस्क्रिमिनेटरी, इनजस्टिसफुल, राईट. ह्या सगळ्या कन्सेप्टमुळे ती सोसायटी पण मेस्टअप होती. म्हणून त्याला डार्क एज म्हणतात. बिकॉज रिलिजन वॉज ॲट द कोर. Religion used to dominate all the areas. At the same time, religion was not you can say fulfilling concept. ती रॅशनल नव्हता. आणि जेव्हा आपण रिलिजन पासून और रॅशनॅलिटीकडे मूव्ह करायला गेलो तर नॅचरली आपण रिलिजनला चेंज है ना, त्याला आपण म्हणू द प्रोसेस ऑफ सेक्युलरायझेशन. व्हॉट इज द प्रोसेस ऑफ सेक्युलरायझेशन? म्हणजे काय की वी हळूहळू रिलिजनचा इम्पॅक्ट ऑन आवर लाईफ हा कमी होत जातो. रिलिजनचा इम्पॅक्ट, इन्फ्लुएन्स ऑन आवर लाईफ स्टार्टेड डिक्रीजिंग. दिस इज कॉल्ड ॲज द पिरियड ऑफ मॉडर्निटी. इफ यू कॅन जस्ट अगेन रिकॉल की आपण काय बघतोय, आपण बघतोय की डार्क एज मध्ये काय होतं आणि डार्क एज बदलायला सुरुवात कुठून झाली, तर ती झाली अराउंड 14th century इटली पासून, जी पूर्ण युरोपमध्ये कन्सेप्ट पसरल्या. दॅट कन्सेप्ट वॉज द आयडिया ऑफ रॅशनॅलिटी, है ना. रॅशनॅलिटी वॉज बेस्ड ऑन द थ्री फाउंडेशन्स. रेनेसा वॉज बेस्ड ऑन द थ्री फाउंडेशन्स: रॅशनॅलिटी, ह्युमॅनिटी अँड मॉडर्निटी. रॅशनॅलिटीचा अर्थ असतो क्वेश्चनिंग ऑन सायंटिफिक बेसिस, फॅक्ट बेसिस. ह्युमॅनिटी अँड मॉडर्निटी, त्यातला आपल्याला मॉडर्निटीशी जास्त कन्सर्न आहे. मॉडर्निटी इज ऍक्च्युअली वन फेज ऑफ टाइम, वन फेज ऑफ पिरियड की जिथे कल्चरल अँड इंटेलेक्च्युअल चेंजेस आपल्याला ऑब्झर्व होतात. कल्चर इन टर्म्स ऑफ युअर बिहेवियरल पॅटर्न, नॉर्म्स, व्हॅल्यूज ऑफ सोसायटी, है ना. कल्चर म्हणजे काय असतं? इट इज अबाउट नॉर्म्स अँड व्हॅल्यूज ऑफ सोसायटी. कशा प्रकारच्या सोसायटीचे व्हॅल्यू आहेत, सायंटिफिक आहे का, रॅशनल आहे का, इररॅशनल आहे का, राईट. इंटेलेक्च्युअली हाऊ यू थिंक about anything, what are your perspectives about anything, what are your attitudes and beliefs about anything, that is your attitude system, value system, right. ह्या सगळ्या इंटेलेक्च्युअल चेंजेस आणि कल्चरल चेंजेस आपण ज्या पिरियडला ऑब्झर्व केले त्या पिरियडला आपण म्हणतो मॉडर्निटी. or modernity is such a force which brings about these changes, and what is not traditional, that is modern. म्हणून आपण इथून सुरू केलं की questioning the traditions. It is about rationality, it is about individualism, liberty, freedoms, democracy. It is also about science. It is about capitalist form of development, Western development. At the same time, religion is very important aspect here, because in case of modernity, आपण religionचा impact कमी करायला लागतो. This was about the Renaissance period. Okay, हा Renaissance period जो आहे, as it was the starting point of the change in Europe, the starting point of the change in Europe, है ना.
It was accompanied by one important developments on political and economic fronts. जसं की रेनेसा हा कल्चरल आणि इंटेलेक्च्युअल आहे. रेनेसा हा कल्चरल अँड इंटेलेक्च्युअल चेंज, राईट? कल्चरल अँड इंटेलेक्च्युअल चेंज आहे. तसाच आणखी दुसऱ्या एरियाज मध्ये पण चेंजेस सुरू होते, जसं की द कमर्शियल रिव्होल्युशन. आता हा पण एक फेज आहे, हा पण एक टाइम फेज आहे. आपण त्याबद्दल आता आपण डिस्कस करणार आहोत. कल्चरल रिव्होल्युशन या टॉपिकवर बोलू आपण. ओके. I'm really sorry, not cultural, commercial. कमर्शियल रिव्होल्युशन. आय होप आपण लास्ट पेजवर पण तेच कॉपी केलंय. या कमर्शियल रिव्होल्युशन. ओके. तर इट इज अबाउट कमर्शियल रिव्होल्युशन. व्हॉट डू मीन बाय कॉमर्स? और जेव्हा मी कमर्शियल रिव्होल्युशन हा वर्ड यूज करतो तर तुमच्या डोक्यात काय आयडिया येते? कमर्शियल रिव्होल्युशनचा अर्थ काय असेल? कमर्शियल रिव्होल्युशनचा अर्थ असतो की द सिग्निफिकंट चेंजेस इन द वे द ट्रेड अँड कॉमर्स यूज टू बी. द सिग्निफिकंट चेंज इन द वे द ट्रेड अँड कॉमर्स दॅट यूज टू बी. ह्याचा एक आपल्याला एक बेसिक अंडरस्टँडिंग करून घ्यायची की कमर्शियल रिव्होल्युशन म्हणजे नेमकं काय, हे कुठून सुरू झालं असावं अँड ऑल. कमर्शियल रिव्होल्युशन हा की आधी बार्टर सिस्टम अँड ऑल. तर कमर्शियल रिव्होल्युशन म्हणजे काय की आता इथून पुढे युरोप और युरोपियन कंट्रीज विल डॉमिनेट द कॉमर्स अँड इंडस्ट्री अँड ट्रेड इन दी होल वर्ल्ड. आता हे स्टार्ट कुठून झालं? हे स्टार्ट झालं कमर्शियल रिव्होल्युशन होतं ना, हे सगळ्यात मोठं एक चेंज, सिग्निफिकंट चेंज आहे. ॲज इट इज अ रिव्होल्युशन. हे काय आणि कसं सिग्निफिकंट होतं और कसं इट वॉज डिफरंट? विल स्टार्ट विथ द टॉपिक ऑफ कॉलोनायझेशन. जेव्हा कॉलोनायझेशनच्या आधी जेव्हा ह्या युरोपियन कंट्रीज जसं की स्पेन आहे, पोर्तुगाल आहे, आणि त्यातला पोर्तुगाल फर्स्ट. पोर्तुगाल कंट्रीजनं त्यांच्या नेव्हिगेशनला डेव्हलप केलं है ना. त्यांनी काही इम्पॉर्टंट खलाशी पूर्ण जगभरात पाठवले, जसं की वास्को द गामा है ना, जसं की वास्को द गामा यांनी, राईट. तर ह्या पोर्तुगीज ह्या कंट्रीनं, पोर्तुगाल कंट्रीनं त्यांनी ह्या सगळ्या एरियाजमध्ये काही नवीन जिओग्राफिक डिस्कवरी सुरुवात करायला केली की कुठले काही नवीन जिओग्राफिकल लोकेशन्स आपल्याला मिळतात का की जिथे आपण कॉमर्स आणि ट्रेड हा तिथे एक्सपांड करू शकतो, राईट. जसं की पोर्तुगीज जसं वास्को द गामा अँड ऑल 1501 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी गोव्याला कॉलोनाइज केलं, गोव्यावर त्यांनी इन्व्हेजन केलं. जरी तो 1498 वास्को द गामा इंडियामध्ये है ना, त्याची यू कॅन से फर्स्ट टाइम ही एंटर्ड इंडियन टेरिटरी इन 1498 अँड लाईकवाईज पोर्तुगीज कंट्रीनं गोवा आणि ह्याच्या आजूबाजूच्या एरियावर 1501 वगैरे पासून सुरू केला त्यांचं इन्व्हेजन. बेसिक आयडिया काय होती की टू कॉलोनाइज द कंट्रीज है ना, इन टर्म्स ऑफ इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल एक्सप्लॉयटेशन. तिथले रिसोर्सेस काढून घेणं, त्याचा ट्रेड करणं है ना, आधी ट्रेड करणं. अजून इंडस्ट्रियल रिव्होल्युशन सुरू झालेली नाहीये की तिथलं ते रॉ मटेरियल आणतील, ते इंडस्ट्रीमध्ये टाकतील, त्यापासून फाईन गुड, हे झालेलं नाही अजून सुरू. फक्त काय करणार की दे विल जो कॉमर्स अँड ट्रेड चालायचा, जर तो एका पर्टिक्युलर जिओग्राफिकल एरियामध्ये लिमिट असेल, म्हणजे फक्त युरोप पुरतं लिमिट असेल, तर आता युरोप नाही, तर इट डॉमिनेटेड और इट सिग्निफिकंटली चेंज द बाउंड्रीज where earlier the trade and commerce used to be. It significantly expanded you can say the spans and the vast of the trade and commerce throughout the world. ज्यांना आता इंडियापर्यंत. ऍडिशन टू दॅट जर स्पेन या कंट्रीनं कोलंबसला पाठवलं की इंडियाला शोधून काढ, पण त्याला चुकून हुकून अमेरिकेचा शोध लागला, तर त्यांनी अमेरिकेमध्ये पुन्हा त्यांच्या कॉलनी है ना एस्टॅब्लिश केल्या. स्पेन ह्या कंट्रीनं कोलंबस राईट. तर त्याला पुन्हा अमेरिकेमध्ये त्यांनी ह्या कॉलनीज म्हणजे काय, स्पेन, पोर्तुगाल, ज्या ह्या पूर्ण रेसमध्ये मग इंग्लंड उतरलं है ना, हंगेरी उतरलं, आणखी बऱ्याच कंट्री उतरल्या, डच उतरले, फ्रेंच उतरले. तर युरोपियन कंट्रीजना हळूहळू काय करायला सुरुवात केली, द युरोपियन कंट्रीज एक्सपांडेड द जिओग्राफिकल स्प्रेड ऑफ देअर कॉमर्स अँड ट्रेड.
For that, the navigational capacities and new geographical locations, those were getting discovered at that time, played very significant role. जर ह्या नेव्हिगेशनल कॅपॅसिटीज आणि सायंटिफिक डेव्हलपमेंट नसल्या असत्या तर हे सगळं काही पॉसिबल झालं नसतं. म्हणून आपण त्याला काय म्हणू, व्हॉट इज मीन बाय दी कमर्शियल रिव्होल्युशन. ह्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्याला आपण म्हणू की एक्झाम्पल देताना म्हणू की त्याला जिओग्राफिकल स्प्रेड ऑफ दी कॉमर्स एक्सपांडेड. जसं फॉर एक्झाम्पल वास्को द गामा, है ना, नंतर कोलंबस, ह्यांच्या सगळ्यांच्या ज्या डिस्कव्हरीज आहेत, ह्यांनी काय केलं की इंडियातला माल पुन्हा युरोपमध्ये, युरोपचा माल इंडियामध्ये किंवा बाकीच्या कॉलनीज मध्ये घेऊन जाण्याचा, त्यातून त्यांनी ट्रेड वाढवला, है ना, तो दॅट माल, स्पायसेस अँड ऑल. तर हा जिओग्राफिकल एक्सपान्शन वाढलं. आणि इन सेकंड टर्म इट वॉज अगेन एक इम्पॉर्टंट रिव्होल्युशन बिकॉज इट गेव बर्थ टू सिग्निफिकंट इकॉनॉमिक इन्स्टिट्यूशन्स. इकॉनॉमिक इन्स्टिट्यूशन्स ह्या काळात जन्म झाल्या. जसं की फॉर एक्झाम्पल द बँकिंग सिस्टम, जे आधी कधी ऑब्झर्व झालं नाही. बँकिंग म्हणा, करन्सी म्हणा, हे जे आधी काही नव्हतं, हे सगळं काही सुरुवात झाली है ना, की हे बँकिंग सिस्टम आली, करन्सी आली, मिडल क्लासेस आले, मर्चंट्स, ट्रेडर्स, त्याला आपण हे पण ऍड करू, द न्यू, है ना, मिडल क्लासेस, द न्यू क्लास, हे ना, ट्रेडर्स नावाचा एक क्लास नवीन ऍड झाला सोसायटीमध्ये, ट्रेडर्स, मर्चंट्स, जे की आधी क्लासेस नव्हते. आधी कोण होतं, रुलिंग क्लास होता, क्लर्गी, नोबेल्स, प्रिस्ट्स, द मासेस, हे क्लास होते. पण आता कोण आहे, ट्रेडर्स आहेत, मर्चंट्स आहेत, नेव्हिगेटर्स आहेत, है ना, हे सगळे वॉयजर्स आहेत. हे एक नवीन क्लास तयार झाला जे की सोसायटीनं आतापर्यंत बघितला नव्हता. म्हणून दॅट वॉज अ डिफरंट चेंज, दॅट वॉज अ चेंज, दॅट इज वाय इट इज कॉल्ड द रिव्होल्युशन. रिव्होल्युशन का, एक नवीन क्लास आणला, सोशल स्ट्रक्चर चेंज केलं, इकॉनॉमीमध्ये नवीन इन्स्टिट्यूशन्स लाईक बँकिंग, फंडिंग, करन्सी ह्या आणल्या. ऍट द सेम टाइम त्यांनी ह्या जिओग्राफिकल एक्सपांडला, त्यांच्या कॉमर्सला वाढवलं. दॅट वॉज नथिंग बट द पॉइंट ऑफ the commercial revolution. Okay, and that's how it significantly altered the economy of the Europe. त्यानं थोडं कॅपिटलिझम कडे जायला सुरुवात झाली, फ्युडलिझम कडनं कॅपिटलिझम कडे, राईट. ऍट द सेम टाइम इट स्टार्टेड दी न्यू इकॉनॉमिक इन्स्टिट्यूशन्स, न्यू इकॉनॉमिक क्लासेस, मर्चंट क्लासेस अँड ऑल, ज्यामध्ये आपण एक रिव्होल्युशनला आणखी एक पॉइंट ऍड करता येईल आपल्याला, की इट स्टार्टेड विथ चेंज. कसा होता हा, पुन्हा फ्युडलिझम कडनं हळूहळू युरोप आता कॅपिटलिझम कडे मूव्ह व्हायला सुरुवात झाली. लुक ॲट दिस नाव, हाऊ इट इज सिग्निफिकंट. फर्स्ट ऑफ ऑल कॅपिटलिझम आलं, दिस इज नवीन, है ना, दिस इज न्यू, समथिंग न्यू, न्यू क्लासेस, राईट, न्यू इकॉनॉमिक इन्स्टिट्यूशन्स, है ना, आणि जिओग्राफिकल स्प्रेड वाढलाय. त्यामुळं आपण ह्या फेजला म्हणतो की एक कमर्शियल रिव्होल्युशन. At the same time, in different area like science, there was important revolution also going on, that is called as a scientific revolution. आपण आधी बघितला की इंटेलेक्च्युअल अँड कल्चरल एरिया मधले चेंजेस त्याला आपण रेनेसा म्हणतो. इकॉनॉमी आणि पॉलिटी मधले चेंजेस त्याला आपण म्हणतो यू कॅन से कमर्शियल रिव्होल्युशन, एस्पेशली इन इकॉनॉमिक टर्म्स. सायन्स मध्ये पण खूप साऱ्या डेव्हलपमेंट्स होत होत्या, सायन्समध्ये नवीन आयडियाज जन्म घेत होते, त्याला आपण म्हणू आता सायंटिफिक रिव्होल्युशन. आता व्हॉट डू यू मीन बाय सायंटिफिक रिव्होल्युशन? सायंटिफिक रिव्होल्युशन हा एक असा फेज आहे ड्युरिंग द 14th अँड द 16th सेंचुरी इन युरोप, ज्यामध्ये सायन्स मधल्या ज्या स्ट्रीम्स आहेत, जसं की फिजिक्स आलं, मेडिसिन आलं, केमिस्ट्री आलं, मॅथमॅटिक्स आलं, ऍस्ट्रॉनॉमी आलं, ह्या सगळ्या एरियाज मध्ये वी ऑब्झर्व्ड सिग्निफिकंट चेंजेस. लुक ॲट दिस नाउ. हा फेज आहे अराउंड 14th to 16th सेंचुरी इन युरोप. अजून
मोठे मोठे सायंटिस्ट जसं की न्यूटन वगैरे अजून आलेले नाहीयेत, पण त्याच्या आधी थोडासा त्याचा अर्ली फेज आहे ना, ज्यामध्ये काय केलं आपण ऑब्झर्व केलं की वी ऑब्झर्व सिग्निफिकंट चेंजेस इन टर्म्स ऑफ फिजिक्स, है ना, फिजिक्स, केमिस्ट्री, मैथमेटिक्स, मेडिसिन, है ना, एस्ट्रोनॉमी, ह्या सगळ्या एरियाज मध्ये आपण काही इम्पॉर्टंट चेंजेस ऑब्झर्व करायला प्रयत्न केली. इन ऍडिशन टू दॅट नेव्हिगेशन, नेव्हिगेशन मध्ये मॅपिंग आलं, है ना, कंपास आले. ह्या सगळ्या चेंजेसने काय झालं की हळूहळू सोसायटीमध्ये एक नवीन आयडिया तयार व्हायला लागली, द रॅशनॅलिटी, सायन्स बेस्ड थिंकिंग, सायंटिफिक बेस्ड थिंकिंग, क्वेश्चनिंग, है ना. ह्या सगळ्या कन्सेप्टचा उगम होता नथिंग बट अ पिरियड ऑफ रेनेसा दॅट वॉज गोइंग ऑन. रेनेसा हा फक्त खरं बघितलं तर कल्चरल आणि इंटलेक्च्युअल आयडियाज पुरता लिमिट राहता, हा आयडियाज बद्दल चेंज आहे. आयडियाज इन टर्म्स ऑफ इकॉनॉमिक आयडियाज, आयडियाज सायंटिफिक आयडियाज, पॉलिटिकल आयडियाज, राईट, अँड कल्चरल ऑल्सो अँड इंटलेक्च्युअल ऑल्सो. ह्या सगळ्या आयडियाज मधला जो चेंज आहे, सिग्निफिकंट चेंज, दॅट वॉज सिम्बोलाइज्ड बाय द पिरियड कॉल्ड एज रेनेसा, राईट. ऍट द सेम टाइम ह्या सायंटिफिक रिव्होल्युशनचं जे एक्सटेन्शन त्यालाच म्हणतो आपण द कॉपरनिकन रिव्होल्युशन. हा पण त्या फेजमध्ये आपण ऑब्झर्व केलं की बियॉन्ड फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, मेडिसिन, ॲस्ट्रॉनॉमी, इव्हन नेव्हिगेशन ह्यामधल्या डेव्हलपमेंटच्या पलीकडे आणखी काही डेव्हलपमेंट्स आपल्याला ऑब्झर्व झाल्या. त्या डेव्हलपमेंट्स कुठल्या बघा. इन ऍडिशन टू दॅट त्याला आपण कॉपरनिकन रिव्होल्युशन म्हणतो. आता हे काय तुम्हाला आधी समजून सांगतो. कॉपरनिकन रिव्होल्युशन, what do you mean by Copernican revolution? There was one important astronomer ज्याचं नाव होतं कॉपरनिकस. ओके, कॉपरनिकस ह्या सायंटिस्टच्या, ॲस्ट्रॉनॉमरच्या और एक थिंकरच्या नावावरनं कॉपरनिकन रिव्होल्युशन नावाची आयडिया आलेली आहे. आता ही आयडिया काय की जेव्हा रिलिजन यूज टू डॉमिनेट ऑल द एस्पेक्ट ऑफ सोसायटी, तेव्हा अशी कन्सेप्ट होती की रिलिजनचं म्हणणं असं होतं किंवा रिलिजनचं ऑब्झर्वेशन असं होतं की द अर्थ इज ऍट द सेंटर ऑफ द युनिव्हर्स. पृथ्वीभोवती सगळं जग आणि युनिव्हर्स फिरतं, इन्क्लुडिंग द सन. द सन रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ. हे कोण म्हणतं? द रिलिजन, है ना. त्याला आपण म्हणतो द चर्च नावाची इन्स्टिट्यूट, म्हणजे रिलिजन ऍक्च्युअली. चर्च म्हणजे फक्त आपण ख्रिश्चॅनिटी बद्दल बोलत नाही. द चर्च हा जो वर्ड आहे, इट रिप्रेझेंट्स द डॉमिनंट रिलिजन ऍट दॅट टाइम इन युरोप, द डॉमिनंट रिलिजियस इन्स्टिट्यूशन्स अँड रिलिजन, राईट. त्याला आपण चर्च म्हणतो. इट हॅज डायरेक्टली ख्रिश्चॅनिटी सोबतचं लिंक नाहीये, पण रिलिजन सोबतची लिंक आहे. चर्च काय म्हणायचं की चर्च यूज टू से दॅट की सेंटरला अर्थ आहे, है ना, आणि ह्याच्या भोवती सगळेजण फिरतात. सगळं युनिव्हर्स अर्थ भोवती फिरतं, इन्क्लुडिंग द सन. पृथ्वी भोवती सन फिरतो, राईट. ही होती द चर्चची कन्सेप्ट. ह्या कन्सेप्टला आपण म्हणतो ह्याला ना जिओसेंट्रिझम. जिओ म्हणजे अर्थ, सेंट्रिझम म्हणजे सेंटरला. द जिओसेंट्रिक थिअरी ह्याला असं आपण नाव दिलेलं आहे. दिस इज अबाउट कॉपरनिकन रिव्होल्युशन. ह्याची आयडिया होती द जिओसेंट्रिझम. जिओसेंट्रिक थिअरी म्हणजे काय? अर्थ इज ऍट द सेंटर ऑफ द युनिव्हर्स, आणि ह्या अर्थच्या पण सेंटरला ह्युमन रेस आहे. म्हणजे आपण जे आहोत ते पृथ्वीच्या सेंटरला आहोत, पृथ्वीच्या वर वगैरे नाही. आपण पृथ्वीच्या सेंटरला असतो आणि पृथ्वी ह्या सगळ्या युनिव्हर्सच्या सेंटरला असते. अर्थ हा पृथ्वी भोवती फिरतो. दिस वॉज द डॉमिनंट आयडिया इन द डार्क एजेस. पण जेव्हा हे सायंटिफिक रिव्होल्युशन सुरू झाली, जेव्हा रॅशनॅलिटी आली, क्वेश्चनिंग सुरू झालं, ऑब्झर्वेशन, हे खरंच असं आहे का, हे ना, ह्या सगळ्या आयडियाज म्हणजे ह्याला सगळं रिस्पॉन्सिबल आहेत. कोण कोण रिस्पॉन्सिबल आहेत? ह्याला रेनेसा पिरियड रिस्पॉन्सिबल आहे, ह्याला कल्चरल रिव्होल्युशन रिस्पॉन्सिबल आहे, ह्याला सायंटिफिक डिस्कव्हरीज रिस्पॉन्सिबल आहेत, आणि मग आली थिअरी
the Copernican revolution, which significantly changed the idea of the geography, which significantly questioned the dominant religious ideas at that time. Of course त्यांना त्यावेळेस रिलिजनला नाही आवडलं, पण ह्यानं एक खूप मोठा ब्रेक थ्रू दिला की जे लोकांची जी थिंकिंगची प्रोसेस होती ऑर द आयडिया ऑफ क्वेश्चनिंग रॅशनॅलिटी, ह्याला खूप मोठा ब्रेक मिळाला ह्या पिरियडमध्ये कॉपर्निकन रिव्होल्युशननी. कसं कॉपर्निकन ऑर द सायंटिस्ट कॉपर्निकस ऑब्झर्व्ड दॅट विथ द व्हेरियस ऑब्झर्वेशन्स की पृथ्वी ही पूर्ण युनिव्हर्सच्या सेंटरला नाही. सोलर सिस्टमच्या सेंटरला द सन आहे आणि द अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन like the other planets revolve around the sun, and the earth is one among them, or to be more precisely simple ki center la surya hai, the sun is at the center आणि ह्याच्या भोवती अर्थ फिरते. This theory was put forth by Copernicus, जे की ऑफकोर्स त्यावेळेस त्या डॉमिनंट रिलिजनला नाही आवडलं आणि त्याचा विरोधही झाला. बट जेव्हा ते प्रूव्ह झालं, इट सिग्निफिकंटली चेंज द पीपल फॉलोड द रिलिजियस आयडियाज. दे स्टार्टेड क्वेश्चनिंग इन मोर फॉर्म, है ना. कारण आता कम्प्लिटली जो रिलिजियस बिलीफचं फाउंडेशन आहे ते कम्प्लीट हल्लेलं आहे. बिकॉज आतापर्यंत रिलिजन जे जे काही सांगतंय त्यातली ही सगळ्यात मोठी कन्सेप्ट होती दॅट प्रूव्ड रॉंग, राईट. ज्याला आपण म्हणू द आयडिया ऑफ हेलिओसेंट्रिझम, हेलिओसेंट्रिक थिअरी, जी कॉपर्निकसनं दिली. कॉपर्निकसनं हेलिओसेंट्रिक थिअरी दिली. म्हणजे काय, हेलिओ म्हणजे सूर्य, तर सूर्य इज ऍट द सेंटर आणि पृथ्वी त्याच्या भोवती फिरते. आणि जिओसेंट्रिक म्हणजे जिओ म्हणजे अर्थ, अर्थ इज ऍट द सेंटर आणि सगळेजण त्याच्या भोवती फिरतात. तर दॅट वॉज व्हेरी डिफरंट, है ना. तर तुम्हाला इथं ऑब्झर्व होतंय की हे जेव्हा प्रूव्ह झालं असेल तेव्हा लोकांच्या डोक्यात किती सिग्निफिकंट यू कॅन से प्रकाश पडला असेल. त्याला आपण रेनेसा म्हणतोय ना. किती सिग्निफिकंट चेंज तुम्हाला तो इम्पॉर्टंट दिसतो, राईट. की हा सगळ्या आयडियाजला एकदम फाउंडेशनली चेंज करून टाकणार होता. आणि हा चेंज जो आहे त्याला आपण म्हणतो द एनलायटनमेंट. म्हणजे जे आपली स्पार्क झाला डोक्यात, राईट, की अरे आतापर्यंत की रिलिजनने असं आतापर्यंत आपल्याला किती किती गोष्टी सांगितल्या आणि आपण त्या फॉलो केल्या आणि हे तर खरं उलट आहे किंवा चुकीचं आहे, है ना. दॅट फेज इज कॉल्ड ॲज एनलायटनमेंट. त्याला आपण एक पुढचे 2-3 मिनिट ऍड करतोय एनलायटनमेंट ह्या फेजवर. आता हा जो एनलायटनमेंट फेज आहे, एनलायटनमेंट म्हणजे पुन्हा एकदा है ना की द रिवाइंडर है ना, रिन्युअल, द रिवायवल और रिन्यूअल और द अपहिबल इन ऑल द एस्पेक्ट्स ऑफ लाईफ. आता ऑल द एस्पेक्ट्स मध्ये पुन्हा काही मेजर आयडियाज घेऊ आपण, जसं की जी सोसायटी, पॉलिटी, इकॉनॉमी, कल्चर अँड मेजरली रिलिजन, ह्या सगळ्या एरियाजमध्ये वी ऑब्झर्व सिग्निफिकंट चेंजेस, सिग्निफिकंट आयडियाज, सिग्निफिकंट रिव्होल्युशन्स, है ना. ह्या सगळ्यांना आपण त्या फेजला, त्या पिरियडला म्हणतो द एनलायटनमेंट फेज. की जिथे आता आपण ट्रॅडिशनलिटी पासून दूर जाऊन मॉडर्निटीकडे चाललोय. आपण ऑर्थोडॉक्सीकडनं दूर जाऊन सायन्सकडे चाललोय. आपण द मेअर पॅसिव्ह फॉलोविंगच्या ऐवजी आपण फॉलो न करता वी आर ऍक्टिव्हली इन्व्हॉल्विंग इन दॅट टॉपिक, वी आर ऍक्टिव्हली क्वेश्चनिंग द टॉपिक, वी आर ऍक्टिव्हली क्वेश्चनिंग द फाउंडेशन ऑफ द टॉपिक. दॅट फेज, दॅट आयडिया इज द एनलायटनमेंट. एनलायटनमेंट आणि हा रेनेसा हे खूप जवळचे आणि खूप लिंक्ड टॉपिक्स आहेत. रेनेसा आणि एनलायटनमेंट मध्ये आपल्याला इतकासा फरक करता येत नाही, कारण हे दोन्हींचा आयडिया तोच आहे. फक्त रेनेसा वॉज द स्टार्ट, जिथून आपण डार्क एज पासून ब्रेक झालो आणि देन हळूहळू आपण काही एरियाजमध्ये चेंजेस केले, जसं की सायन्स मधले, कल्चर मधले, नेव्हिगेशन मधले, इकॉनॉमीतले, ज्याला आपण म्हणू की द कॉमर्स मधले चेंजेस. आणि मग लास्ट लाईक थोडा मधल्या फेजला एक फेज आला की ज्यानं खूप मोठा ब्रेक थ्रू दिला सोसायटीला इन टर्म्स ऑफ इम्पॉर्टंट चेंजेस, जसं की इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, फ्रेंच रिव्होल्युशन अँड ऑल, जे की एनलायटनमेंट पिरियडचा फेज सुरू होतो.
एनलायटनमेंट म्हणजे की जो असा फेज इन द सोसायटी ऑर दी विच स्टार्टेड इन युरोप ऑफकोर्स, इन दॅट फेज जिथं आपण एक 17-16 सेंचुरीच्या आसपास जो फेज होता, तो फेज की ज्यानं ह्या सगळ्या आयडिया जो स्लो सुरू होता रेनेसाचा फेज त्याला एकदम ब्रेक दिला, आणि ब्रेक इन सेन्स की त्याला इट पुश्ड फॉरवर्ड ऑल दी चेंजेस इन ऑल दी एरियाज ऑफ लाईफ, एस्पेशली इन आर्ट, आर्किटेक्चर, लिटरेचर, कल्चर है ना, कल्चरल पार्ट्स, इकॉनॉमी, पॉलिटी, सायन्स, रिलिजन, ह्या सगळ्या एरियामध्ये इम्पॉर्टंट चेंजेस जे झाले आपण त्याला म्हणतो द एनलायटनमेंट फेज. अँड त्याला आपण म्हणू की हे जे सगळे चेंजेस इथून सुरू झाले दॅट इज कॉल्ड एज द पोस्ट रेनेसा. आपण त्याला बोलू की रेनेसा नंतरचा फेज जो की एक एनलायटनमेंटचा फेजने सुरू होतो, जो की आता खरा जो इम्पॉर्टंट अँड मोस्ट सिग्निफिकंट चेंजेस आपण इन टर्म्स ऑफ ऑब्जेक्टिव्ह वे मध्ये बघणार आहोत की सोशियोलॉजी का जन्म झाला, सोशियोलॉजीचा का इमर्जन्स झाला. दॅट फेज इज कॉल्ड एज द पोस्ट इमर्जन्स, पोस्ट रेनेसा ऑर द एनलायटनमेंट फेज. ओके, आता आपण काय बघितलं एकदा जस्ट नजर त्याच्यावर टाकू की as we are going to divide the A section of this chapter 1 into 2 parts, हा होता पार्ट 1. पार्ट 1 मध्ये आपण ऑब्झर्व केलं की व्हॉट इज रेनेसा है ना. मग आपण डिस्कस केलं की कल्चरल और त्याला आपण द कमर्शियल रिव्होल्युशन इन टर्म्स ऑफ इकॉनॉमिक. कमर्शियल रिव्होल्युशन कशी झाली, कमर्शियल रिव्होल्युशनचे फाउंडेशन्स का होते, काय होते कमर्शियल रिव्होल्युशनचे फाउंडेशन्स, कॅन यू रिकॉल. फर्स्ट ऑफ ऑल की जे नेव्हिगेशन मधला डेव्हलपमेंट होती, पॉलिटिकल ऍस्पिरेशन्स होत्या, इकॉनॉमीला एक्सपांड करण्याची जी अर्ज होती, किंवा जिओग्राफिकल एरियाज ऑफ ट्रेड कसं स्प्रेड करता येईल ही जी अर्ज होती, दॅट अर्ज अँड दॅट मोटिवेशन वॉज बिहाइंड द आयडिया ऑफ द कमर्शियल रिव्होल्युशन. अँड इन कमर्शियल रिव्होल्युशन हे सगळं सायमल्टेनियसली सुरू आहे. हे 2-3 सेंचुरीचा फेज आहे, पण हे सगळं सायमल्टेनियसली सुरू आहे. रेनेसा वॉज अ एरिया और द चेंज इन द कल्चरल अँड इंटलेक्च्युअल एरियाज, कॉमर्स आणि ट्रेड आणि कॉमर्स ह्या एरियाज बद्दल कमर्शियल रिव्होल्युशन सांगते. ट्रेड अँड कॉमर्स, राईट. ऍट द सेम टाइम सायंटिफिक एरिया, त्याला आपण म्हणू द सायंटिफिक रिव्होल्युशन, हा पण एक इम्पॉर्टंट चेंज आपण ऑब्झर्व केला की सायन्सच्या बेसिसवर, म्हणजे मेडिसिन आलं, केमिस्ट्री आलं, फिजिक्स आलं, ह्याच्यावर त्यातला एक इम्पॉर्टंट एक्सटेन्शन आपण कॉपरनिकन रिव्होल्युशनच्या नावाने पण बघितलं. कॉपरनिकन रिव्होल्युशन, ज्यामध्ये द व्हेरी आयडिया ऑफ जिओसेंट्रिझम गॉट इरेज्ड अँड द न्यू आयडिया विच गॉट प्रूव्ड, त्याला आपण म्हणू द हेलिओसेंट्रिझम और द सूर्य हा नॉट युनिवर्स बट सोलर सिस्टमच्या सेंटरला आहे. दॅट आयडिया जो कॉपरनिकसनं दिली है ना, इट सिग्निफिकंटली चेंज द पीपल यूज टू थिंक. म्हणून आपण मॉडर्निटीकडे चाललो. आणि मॉडर्निटी म्हणजे काय की असा फेज इन द हिस्ट्री की वेअर वी स्टार्टेड क्वेश्चनिंग आवर ट्रेडिशन्स. वी डिड नॉट फॉलो द ट्रेडिशन्स इन व्हेरी ब्लाइंड मॅनर, इन व्हेरी पॅसिव्ह मॅनर. इथून पुढे देन हेन्सफोर्थ, राईट. त्याला आपण म्हणू द आयडिया ऑफ मॉडर्निटी, जो एक एनकम्पासिंग कॉम्प्रिहेन्सिव्ह टर्म आहे, पण फक्त ट्रॅडिशन्स पासून दूर जाणं किंवा इररॅशनल ट्रॅडिशन्सला फॉलो न करणं, दॅट फेज इज कॉल्ड एज मॉडर्निटी. हा सगळा मॉडर्निटीचा फेज आहे, राईट. कॉपरनिकन रिव्होल्युशन. अँड लास्टली वी डिस्कस्ड अबाउट द फेज ऑफ एनलायटनमेंट. एनलायटनमेंट पण असा फेज आहे की जो आता एक मोठा ब्रेक थ्रू मिळणार आहे ह्या सगळ्या चेंजेसला. ह्या सगळ्या चेंजेस ज्या सुरू आहेत मागच्या 300 इयर्स पासून, इट इज गोइंग टू हॅव व्हेरी इम्पॉर्टंट लीप in the manner ki the pace of these changes is going to significantly change. The pace of these changes is going to significantly altered in terms of the French and the Industrial Revolution that are about to happen in the coming centuries. Okay, जो की आपला त्या एरियाला, त्या फेजला आपण म्हणणार आहोत द पोस्ट रेनेसा फेज, जो आपण स्टार्ट करतोय इन द नेक्स्ट फेज. अँड विथ दॅट फेज, विथ दॅट सेक्शन विल कन्क्लूड की हाऊ सोशियोलॉजी इमर्ज्ड. म्हणून तुम्हाला नेक्स्ट फेजला, नेक्स्ट पार्ट मध्ये कळेल की सोशियोलॉजीचा जन्म होण्याच्या मागे कुठले नेमके फॅक्टर्स आहेत. ऑल दीज including the chapter or this part 2 of the A. Now this will constitute the exact factors which were responsible for the emergence of sociology. Okay, so more comprehensively we are going to discuss in that part 2. Till then, I would like to thank you very much for this session. We will meet soon.